ताजा बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताजा आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील। धन्यवाद। नमस्कार। राजमाता अहिल्यादेवी सेवा संस्था कामोटे, उपाध्यक्ष पांडुरंग यमगर। आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे जवळजवळ 2009 पासून या मंदिराची स्थापना झाली, तेव्हापासून आम्ही प्रत्येक वर्षी मायक्का देवीचे सवासणीचा कार्यक्रम घेत आलेलो आहे। तरी गेल्या 2 वर्षामध्ये लॉकडाऊन असल्यामुळे फक्त 1-2 वर्ष खंडित पडला कार्यक्रम, नाहीतर सलग आम्ही 2009 पासून हा कार्यक्रम घेतच आलेलो आहोत। आणि इथूनही पुढं या संस्थेमार्फत सगळा हा कार्यक्रम, सुवासिनीचा कार्यक्रम, प्रत्येक पौर्णिमेला संस्थेतर्फे महाप्रसादाचा पौर्णिमेचा कार्यक्रम असतो, आणि हे आम्ही परंपरा चालूच पुढे ठेवणार आहोत। आणि जेवढी लोकं आलेले आहेत इथे त्यांचा मंडळातर्फे मी त्यांचे अभिवादन करतो। नमस्कार। आज या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी सेवा संस्था कामोटे आयोजित हा एक कार्यक्रम आहे, कारण राजमाता अहिल्यादेवी सेवा संस्था अनेक उपक्रम राबवत असते, त्यापैकीच हा सुवासिनीचा कार्यक्रम आहे। आणि या सुवासिनीच्या कार्यक्रमाला आज गेल्यावर्षी आपल्या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे गेल्या वर्षी आपण करू शकलो नाही, पण यावर्षी आपण हा कार्यक्रम चालू केला यावर्षी, आणि आता चांगल्या प्रकारे आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद भी मिळतो या कार्यक्रमामध्ये। विद्याताई तामखडे, आज राजमाता अहिल्यादेवी सेवा संस्था कामोटे यांच्या वतीने मायक्का देवी सवासणीचा कार्यक्रम आयोजित केला होता। गावाकडून शहरात आलेल्या लोकांनी आपली श्रद्धास्थानं बळकट करावीत, आपल्या परंपरा जपाव्यात, आपल्या नवीन पिढीला ही परंपरा पुढे माहीत पडावी म्हणून हे कार्यक्रम मी करतो। आज सर्व आम्ही सुवासिनी महिलांनी, सर्व बंधूंनी, सगळे सहकाऱ्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला, आणि सर्वांना शुभेच्छा।